नमस्कार बालमित्रांनो, मी शिंदे। आज आपण तिसऱ्या वर्गाची मराठी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 1 वरील रानवेडी ही कविता चालीवर म्हणणार आहोत। चला तर आपण सुरुवात करूया। पोर डोंगरावर भाळली त्याच्या नदीला गोनिया, अख्ख्या रानात पांगली पोर डोंगरात भाळली। रान गवताची फुलं तिच्या कानामधी धुलं, रान गवताची फुलं तिच्या कानामधी धुलं। अनछाईचा मोहर गळ्यामधी गळसर, अनछाईचा मोहर गळ्यामधी गळसर। अवटंटन फुलली तिच्या नाकामधी अनगुरांडीची धुन, तिने केसात माळली पोर डोंगरावर भाळली। पोर माळावर खेळली अन बरे संग बोलली, पोर माळावर खेळली अन बरे संग बोलली। वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला। पान सामरीच बोंड खाल लाल झालं तोंड, अहो हसता हसता मग गवतात दोरी पोर डोंगरावर भाळली। गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेतान, चाली अंगत नेतान दूर ढगांचा वाजला, दूर ढगांचा वाजला। नाच मोराचा पाहिला, नाच मोराचा पाहिला। आणि पाऊस पहाडी, आणि पाऊस पहाडी तवा गर्दी कपळाडी। पावसाने भिजवली, पावसाने भिजवली तरी उन्हात भाळली, तरी उन्हात भाळली पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली। या कवितेची कवी आहे परम धान्य। धन्यवाद।